अण्णा भाऊचा किती शोध केला नाही अण्णा भाऊचा किती खेळ केला ग बाई माझ्या मातंगाचा किती खेळ केला ग बाई माझ्या मातंगाचा किती सदनाई लावल्या अण्णा भाऊचा किती सदनाई लाव अण्णा भाऊचा किती छळ केला ग बाई माझ्या मातंगाचा किती छळ केला ग बाई माझ्या मातंगाचा कोणीकडे गेले बाई दिली परत नाही कोणीकडे गेले नाही दिली परत नाही कानाकोपरा पाहिला मुंबई शहराचा कानाकोपरा पाहिला मुंबई शहराचा किती छळ केला ग बाई माझ्या समाजाचा किती छळ केला ग बाई माझ्या मातंगाचा किती छळ केला ग बाई माझ्या मातंगाचा Yeah, yeah, yeah.